नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये प्रथमतः सर्वांचं स्वागत आहे। आज आपण नरसिंगवाडी, कोल्हापूर जिल्ह्यातील नरसिंगवाडी या गावामध्ये, खरं तर हे गाव संपूर्ण राज्यामध्ये परिचित आहे, कारण या गावामध्येच दत्त महाराजांचं एक स्थान ह्या गावामध्ये आहे आणि याच गावाला आज पाण्याने संपूर्ण वेढलं होतं। आज हे गाव पाणी, या गावातलं पाणी आज कमी झालेलं आहे। आपण इथल्याच गावातल्या काही चर्चा करणार आहेत, नक्की काय त्यांची मतं आहेत, काय एवढं किती वर्षांनी पाणी आले आणि ज्या वेळेस पाणी आलं त्यावेळेस ते नक्की काय करत होते, हे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत। ताई, काय सांगशील की इतक्या वर्षांनी पाणी आलं, अचानक पाणी तुमच्या घरांमध्ये घुसलं, तुम्ही त्या टायमिंगला काय करत होते किंवा झोपेत पासताना पाणी आले का, काय सांगशील? खरं तर 14-15 वर्षांनी आत्ता पूर आला आहे, तो पण महाभयंकर पूर म्हणेन मी ह्याला। आणि पाण्याचा प्रवाह एवढा फास्ट होता की रात्री आम्ही झोपलो होतो, पण सकाळी बघितलं तर सगळं घरभर आमचं पाणी झालेलं। त्यामुळे शक्य तेवढा पसारा घेऊन आम्ही बाहेर शिफ्ट झालो, बाहेर म्हणजे आमच्या विहारात। विहारात शिफ्ट झालो, आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं पण पाणी येईल। खरं 2 दिवसात विहाराच्या दारात पाणी उभं होतं। मग आम्ही शिरोळ तालुका, आमचा तालुका शिरोळ आहे, त्या गावी शिफ्ट झालो शिरोळमध्ये। तिथे आमची जेवणाखाण्याची व्यवस्था केली, पण आम्हाला जेवढं खाण्यापिण्यापुरतं साहित्यच आम्ही तिथं नेलं होतं, त्यामुळे सगळं साहित्य आमचं इथं नुकसान झालेलं आहे। शाळेचं साहित्यसुद्धा इथं होतं आणि घरगुती साहित्यसुद्धा इथंच होतं, त्यामुळे सगळं नुकसान झालेलं आहे। तिथल्या लोकांनी पण आम्हाला जेवणाखाण्याची व्यवस्था केली चांगल्या प्रकारे, पण घरातील सगळं नुकसान किंवा आम्ही कॉलेजला जातो, कॉलेजच्या सगळ्या वह्या पुस्तकं वगैरे घरातच होती, कारण आम्हाला वाटलं नव्हतं की एवढा मोठा महाभयंकर पूर येईल, असं वाटलंच नव्हतं। अक्षरशः आम्हाला आता पिण्याच्या एक ग्लासभर प्यायला पाणीसुद्धा नाही आहे। आता रस्ता सुरू झाल्यामुळे आम्ही दुसऱ्या गावाहून पाणी आणू शकतो, पण ह्या आठवड्यामध्येच परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे की काय सांगू शकत नाही मी त्याबद्दल। काय सांगशील की ज्या वेळेस आता तुमची शाळा चालू होईल, आता 2-4 दिवस अजून शाळा बंद आहे, शाळा चालू होईल त्यावेळेस तुमची वह्या पुस्तकांची अडचण निर्माण होणार आहे, तर सरकारकडनं काय तुम्हाला मदत झाली का? वह्या पुस्तकं आजपर्यंत मिळाली का? अजूनपर्यंत तसा काय अनुभव आला म्हणजे दिसलं नाही आहे आम्हाला, पण मी शिरोळकरांचं खरंच आभार, थँक्यू म्हणेन त्यांना, कारण आम्हाला त्यांनी एवढ्या सोयीसुविधा दिल्या। पण माझी शासनाकडे माझी एकच विनंती आहे की जेवढे लोकांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्याची सगळी भरपाई त्यांनी द्यावी, एवढंच मी फक्त शासनाला सांगू इच्छिते। वह्या पुस्तकांच्या बाबतीत काय सांगशील शासनाला तू? वह्या पुस्तकं पण ज्यांचं जेवढं नुकसान झालं विद्यार्थ्यांचं, म्हणजे आमचं कसं जेवढा हाताला लागेल तेवढा आम्ही साहित्य घेऊन दुसऱ्या ठिकाणी शिरोळला ट्रान्सफर झालो, त्याचप्रमाणे घरात आमचे जे साहित्य राहिले ते सगळं नुकसानच झालेलं आहे। म्हणजे आता आम्ही जस्ट 12वीलाच आहे, 12वीची जी पुस्तकं असतील, वह्या जे असेल ते शासनाने जेवढी मदत होईल तेवढी देता येईल तेवढी मदत करावी। एकंदरीत जर आत्ता जर पाहिलं तर शासनाकडनं काय ग्रामस्थांना काय मदत झाली का, काय सांगशील? हां, तशी आता जेवणाखाण्यापुरती सोय त्यांनी केलेली आहे, कारण त्यांना पण जाणीव आहे की एक वेळचं जेवणसुद्धा ही लोक जेवत नाहीत। जेवणाखाण्यापुरती सोय झालेली आहे आमची, जेवणाखाण्यापुरती सोय झालेली आहे, परंतु आयुष्य पुढं तुम्हाला जे काढायचं आहे त्याच्यासाठी कमीत कमी 2-3 वर्ष तुम्हाला एक मागे आल्यागत झालं आहे। त्यामुळं एकंदरीत शासनाकडनं, मुख्यमंत्री योजनेकडनं असेल किंवा खासदार फंडातनं असेल, आमदार फंडातनं असेल, अशी काही मदत झाली का? असं अजून तर नाही झालेली अशी काहीच मदत। एकंदरीत जर पाहिलं तर तुमच्या गावाला आजपर्यंतचा इतिहास आहे, इथे आजपर्यंत आराराबा येऊन गेलेले आहेत, परत विलासराव देशमुख आराराबा येऊन गेलेले आहेत, विलासराव देशमुख येऊन गेलेले आहेत, पण आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ते या गावामध्ये किंवा ह्या गावाच्या ह्या परिसरामध्ये काय भेट दिलीत काय? नाही, भेट वगैरे काहीच दिली नाही, काहीच नाही दिली। एकंदरीत तुम्हाला आठवतंय का ह्या गावामध्ये जुने म्हणजे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कधी आलेले काय आठवतं का तुम्हाला? नाही, काहीच नाही आठवत। आता इथं साधारण 14 वर्षे झाली, दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी गेले। आता दुसऱ्या मजल्यापर्यंत म्हणजे संपूर्ण घरांमध्ये घर संपूर्ण जवळजवळ पाण्यात। एकंदरीत पाणी आलं त्यावेळेस तुम्ही म्हणजे काय करत होते? सामान ज्यावेळी पाणी जवळ येतं त्यावेळी हलवून ठेवलं होतं, आणि एवढ्या उंचीवर जाईल असा अंदाज नव्हता, पण दुसऱ्या मजल्यापर्यंत गेल्यामुळं सर्व सामानाची अवस्था फार दयनीय आहे। सर्व अवस्था जेव्हा महापूर आला होता त्यावेळी तत्कालीन आघाडी सरकारचे केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे तब्बल 8 दिवस टाकळीवाडी येथील गावात मुक्काम ठोकून होते आणि त्यांनी सर्व परिस्थिती
इथं हँडल केली होती. त्यानंतर त्यावेळच्या राष्ट्रीय सोनिया गांधी राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेसच्या, त्यानंतर इथले पालकमंत्री हर्षवर्धन पाटील हे इथं म्हणजे नृसिंहवाडीपर्यंत येऊन त्यांनी सर्व पाहणी केली होती. आणि जिल्हाधिकारी कार्यालय इथं शिरोळ तालुक्यात आणून ठेवलेलं होतं पूर्ण. अशी यंत्रणा त्यावर राबवली होती. त्या मानानं ह्या 19 ह्या आलेल्या महापुरात कोणतीही यंत्रणा फारशी शासनानं राबवलेली नाही. मुख्यमंत्री जर पाहिलं किंवा ह्या सरकारच्या युती सरकारचं जर कोण आले का आजपर्यंत काय? युती सरकारचे म्हणजे 4 दिवसापूर्वी आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेले आणि त्यांनी ह्या दौऱ्याचा म्हणजे इथं पाहणी केली सगळी याची. फक्त पाहणीच केली, मदतीची काय अपेक्षा? मग ते करू असं फक्त आश्वासन दिलं, मात्र काही मदत प्रत्यक्षात केलेली नाही आहे. कारण आत्ता बोलवून 5-5 हजार दिल्यात बघा, त्याच्यावर काय मदत नाही काय नाही. किती वर्षांनी काय पाऊस? आता हे 2005च्या परत पाणी लोड आलंय, सगळं पाण्यात गेलेलं आहे आमचं, सगळं नुकसानी झाले. स्थानिक पुरवठ्याने आम्ही आता शिरोळा गेलो. शिरोळा लोकांनी आम्हाला पूर्ण मदत केली. राहण्याखाण्याची आम्ही आवडते 11 दिवस बरोबर 11-12 दिवस राहण्याखाण्याची सोय भरपूर केली. चहा नाश्ता सगळी सोय केली. सध्या आपण नरसिंहवाडीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय सांगसान काका? एवढे कसा प्रतिवर्षी हा महापूर येतो, थोडा येतो. 2005ला एक महापूर आला होता, त्यावेळी गावं स्थलांतरित झाले होते. पण 2005च्या कॅल्क्युलेशनप्रमाणे लोक इथं राहिले यावेळी, आणि तो असा भयंकर महापूर झाला की 2005 देखील त्यानं पासिंग केलं. सगळ्यांनी 2005ची रेंज पकडून साहित्य सगळं आपल्या घरातच ठेवलं होतं. पण दैविक ह्याच्यामुळं असं झालं की संपूर्ण सत्यानाश झालेला आहे. सगळा सत्यानाश काही संसार एकंदरीत जर पाहिलं तर तुम्हाला काय सरकारकडनं काय मदत? तशी मदत आहे. 5,000 कॅशमध्ये त्याने आज दिले, 5,000 बँक अकाउंटला जमा होणार, त्याचे नंबर वगैरे घेतले. 2005ला त्याच्यापेक्षाही जादा पाणी आले, ते पाणी कमी होतं आणि जास्त मदत काय आम्हाला सुरुवात झाली नाही. जेवणाची मदत झाली, जेवण चहा पाणी दूध नाश्ता हे चांगलं झाला. काय मुख्यमंत्री वगैरे कोणी त्यांनी आलं काहीच दिलेलं नाही. आज 5-5 हजार रुपये आम्हाला दिल्यात, अजून इथंच आहेत बघा माझ्यापाशी. 5-5 हजार रुपये दिले? हां, आणि 5,000 बँकेला जमा केल्यात. बँकेला जमा केले. हां, काय एकंदरीत जर पाहिलं तर काय सगळंच आता हे डबरा आहे की नाही, या डबऱ्यात आमचं घर आहे. आता माझं पोरं दिवसभर का नाही गाळ काढून मरायला आले, आणि आमचं तिथं डबऱ्यात आहे सगळं. आणि जर काय अजून गहू तांदूळ हे काय मिळालं नाही आम्हाला.